तो घाणेरडा सीन करायची काय गरज होती तेही त्या म्हाताऱ्या माणसाबरोबर शोभत का हे मराठी संस्कृतीला. नेहा महाजन बरोबर आपण खेळणार आहोत कुचकट्टा. पहिला कुचकट्टा आहे गाऊल सोर्स असं हँडल आहे. काय काय गाऊल सोर्स? जी ओ यू एल गाऊल सोर्स. बरं चल ओके. हल्ली हँडल वरून एकतर कळत नाही मुलगा बोलतोय का मुलगी बोलतोय, बट व्हॉटएव्हर. आणि कमेंट आहे तू काय लिप्सचं ऑपरेशन करून घेतलं आहेस का? ऑपरेशन चुकलंय की करण्याची गरज आहे हेच कळत नाही. गूल सोर्सला म्हणेन की तुझं स्पेलिंग चुकलंय गूलचं, का तू नेटफ्लिक्स वाचून बघत असशील. त्यामुळे आपण असं करू की अपिअरन्सेस पेक्षा आपण आपल्या शुद्धलेखनाकडे लक्ष देऊया, कारण की अपिअरन्सेस मी चेंज आर नॉट चेंज, पण भाषा ही माझ्यासाठी जास्त सेक्रेट आहे. मला ना असं कोणी म्हणलं की तू कॉस्मेटिक सर्जरी केली आहेस का, की आय टेक इट एज अ कॉम्प्लिमेंट की ओ so you think I've worked on my looks? Yeah, really amazing. Yeah, mind blowing. I like that. Okay. Wow. @I एवढंच हँडल आहे. ओके, व्हेरी सेल्फ ऑब्सेस्ड. या आपण कम्प्लिटली आय स्पेशलिस्ट असणार आहात. ओके. आय थिंक आपण नेहा महाजनला हॅरस करता कामा नये. तिचं करिअर हीच तिची बेकार हॅरसमेंट आहे. वाव, वेल सेड ऍक्च्युली. पण थँक्स, जर का दिस मीन्स तो मला हॅरास करणार नाहीये, त्यांनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं तरी मला खूप आनंद आहे. आणि आय थिंक करावंच, कारण त्याचं हँडल पण आय आहे. एक्झॅक्टली, तो स्वतःमध्ये मग्न आहे, त्यामुळे त्याच्या स्वमग्नतेत त्यांनी सुखी राहावं, जे त्याला विचारायला कधी करता येणार नाही. पण माझी माय बेस्ट विशेस फॉर हिम. ऍब्सोल्युटली, माइंड टू. ओके, देन वी मूव्ह ऑन टू दिस गाय कॉल डिशुम. हा, डिशुम असं हँडल आहे. ओके. तो घाणेरडा सीन करायची काय गरज होती तेही त्या म्हाताऱ्या माणसाबरोबर शोभत का हे मराठी संस्कृतीला. ओ, यू मस्ट हॅव हर्ड दिस लॉट. ओ माय गॉड, ऑफकोर्स. पहिली गोष्ट की प्लीज मराठी संस्कृती ह्याच्यामध्ये घुसू नये, कारण की मराठी आणि संस्कृती असं काही करायची गरज नाही आहे. मी म्हणेन की प्लीज जाऊन तो सिनेमा बघ, म्हणजे तुझ्या प्रश्नाला उत्तर मिळतील. आणि दुसरी गोष्ट की संस्कृती म्हणजे काय, ह्याच्यावर निदान एक कुठलंही पान वाचलंस कुठल्याही चांगल्या पुस्तकातलं तर बरं होईल, म्हणजे त्याचे विचार जरा स्वच्छ होतील. आणि मला त्यातला हा पार्ट पण कळला नाही, काय गरज होती करण्याबरोबर म्हाताऱ्या माणसावर, म्हणजे तरुण माणसावर केलं असतं तर चाललं असतं त्याला. म्हणजे मला त्याचं ऑब्जेक्शन कळत नाहीये. ऑब्जेक्शन सीन करण्याबद्दल आहे, काय केलंय हे पण त्यांनी सांगितलं नाहीये, त्यामुळे आय थिंक ही इज रिअली ऑफ. हा, म्हणजे त्यांनी डिशुम असं मारलंय पण तो वार कम्प्लिटली चुकलाय असं मला वाटतं. बुमरॅंग झालाय. हा, तो डिशुम असं बाजूलाच गेला फक्त, हात असा आलाच नाही फेसवर, त्याचं डिशुम झालं नाही. एनिवे, सुपर. नाही, आय थिंक व्हेरी वेल प्लेड, व्हेरी वेल आन्सर्ड.